गोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. लवकरात लवकर कमेंट करा. त्याआधी मी माझ्या चॅनलबद्दल सांगू इच्छिते की माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की जॉईन व्हा. बेल आयकनला क्लिक करा. हाय समर्थ. हाय समर्थ. रेलवाला भाई. समर्थ है तू, समर्थ है. हाय समर्थ. प्लीज डबल टैप. प्लीज डबल टैप करो भाई, डबल टैप. हे गाइज, मेरी फ्रेंड है ना, वो ऐसे बोलती है. माझी उत्तराखंडची फ्रेंड है ती बोला, हे गाइज जॉइन प्लीज जॉइन. हे गाइज जॉइन करो. लाइक डन दोनों आईडी से. धन्यवाद जी, धन्यवाद आपका, बहुत बहुत जी धन्यवाद. हम शुक्रगुजार है कि आपने हमें लाइक किया. हम शुक्रगुजार है कि आपने हमें लाइक किया. थैंक यू जी. प्लीज सब लाइक करो चॅनल को. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. वल्ला हबीबी काय वल्ला हबीबी म्हणतोय. अरे तू येडा आहे काय रा? काय बी बोलतो तू? तुला एक फटके देऊ काय रा? फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है. तर मंडळी सर्वांना आज गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सर्वांच्या इच्छा पूर्ण करू दे, ही ईश्वरचरणी गणपती बाप्पाकडे प्रार्थना आहे माझी. सुहानी गुसेन. हाय सुहानी. हाय सुहानी, कैसी हो? मैं ठीक हूँ सुहानी, आप कैसे हो बताओ. चलो अभी मैं जाती है तो. क्यों जाती है? मत जाओ. प्लीज डबल टॅप ऑन माय यूट्यूब चॅनल कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुहानी बोल रही है मैं भी ठीक हूँ. ओके सुहानी, फिर बताओ क्या चल रहा है, आपका लाइव कैसे चल रहा है? सुहानी दीदी, आपका लाइव कैसे चल रहा है? हम हमारा लाइक लेकर जाती. ओके, लेकर जा तू. मेरे ये देखो समर्थ भाई, आपने 1 लाइक लो या 2 लाइक लो, आप जितने भी लाइक हो लेकर जाओ. मुझे वैसे कुछ फर्क नहीं पड़ता, कोई भी लाइक लेकर जाए या देकर जाए. ओके समर्थ, ठीक ठाक सा. ओके, ठीक ठाक सा. हिंदी में मैं बोलो. सुहानी दीदी बताओ, आप मुझे कुछ पूछो, फिर मैं आपको हिंदी में बात करूंगी. क्या कर रहे हो सुहानी दीदी? मंडळी नमस्कार. सतीश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय करताय सतीश दादा, बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं. सुहानी बोलिए, लाइक लेकर जाने वाले धाक से बात करोगे तो, ढंग से बात करोगे तो ढंग का जवाब मिलेगा. वो समर्थ भाई है, वो ऐसे ही करता है. हमारा समर्थ भाई है, वो ऐसे ही करेगा वो.
लेकर लेकर नाही जाएगा. सतीश दादा म्हणतायत नमस्कार ताई साहेब, रामकृष्ण हरी, कसे आहात? सतीश दादा मी मस्त. आणि सतीश दादा म्हणतायत श्री गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. उंदीर मामा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. दादा तुम्हालाही गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या तर गणेश जयंतीच्या खूप आठवणी आहेत लहानपासूनच्या. सतीश दादा म्हणते मी बरा आहे ताई. ओके. कुशल दादा नमस्कार. राकेश वर्सेस अनुश्री, तुमचं कोणाला सपोर्ट? राकेशला. राकेशला सपोर्ट आहे माझा. मी खीर बनवते शेवयाची बघा. भाजून घेतलेत आणि त्यात बदाम घातले. थोडेसे रोस्टेड झाले की आपण यात दूध टाकायचं. अनम्यूट केला मी आता. म्यूट झालेला लक्षातच नाही. मी म्यूट केला ना की अनम्यूट करायला लक्षातच राहत नाही. सतीश दादा म्हणते मी बरा आहे ताई. राकेश वर्सेस अनुश्री, तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? तर मी राकेश दादाला करीन, कारण तो असं कोणाला फालतू काही बोलत नाही, पण त्याला सगळे बोलतायत. सुहानी गुसाई बोल रही है कुशल अनुश्री खूप बालिश आहे. बरोबर. म्हणजे बोलायची एक तमीज नाहीये असं मला वाटतं. सर्वांनी लाईक करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. छान छान कमेंट करा. थँक्यू दादा. थँक्यू सो मच. सुहानी गुसाई बोलते चलते है. कुशल दादा म्हणते म्यूट झालं आहे ताई तुम्ही. सॉरी. लक्षातच आलं नाही की अनम्यूट करायला. आवाज नाही येत आहे. सतीश दादा म्हणते विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. युवराज म्हणतात हाय. हाय युवराज, स्वागत आहे. हाय समर्थ. एम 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 काय मम्म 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 काय चाललं रे बाबा. असा कसा रे करतोस रे समर्थ. म्हणजे जॉईन व्हा आपल्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या लाईव्हला छान सपोर्ट मिळेल. ला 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 मी एक सॉन्ग म्हणते छान, म्हणजे तुमचा आणि आपला सर्वांचा मूड छान होईल. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. पापा मोरया रे, पापा मोरया रे,
चरणी ठेवीन तू माथा. पापा मोरया रे पापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, द्यावा अन्नाचा परामर्श. सुख दुःखांची परामर्शाची, गाता गावी जशी गाथा. पापा मोरया हरे पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. पापा मोरया हरे पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. गणपती बाप्पा मोरया. थोड्या वेळाने मी पूर्ण गाणं म्हणेन ते, आता लॅरिस माझ्याकडे नाही आहे, ते तर तेवढेच बोलले. समर्थ म्हणते टार्गेट 20 लाईक्स, कोकणची माणसं साधी बोळी. येस, टार्गेट 20 लाईक्स. प्लीज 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 चॅनलला कमेंट करा, जॉईन व्हा. 11 मिनिटं झाली तरी 5 लाईक. काय मंडळी हल्ली काय चालवलात तुम्ही, करतच नाही डबल टॅप. टार्गेट 20 लाईक्स, कोकणची माणसं साधी बोळी. प्लीज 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 गाइज. सुप्रिया दीदी जैसा. प्लीज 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 गाइज, प्लीज गाइज, प्लीज गाइज, जॉईन करो गाइज, जॉईन करो गाइज. उद्या येणार आहे आयफोन 17 म्हणून आज लय खुश होत आहे. हो का, मेरे को भी भेज दो. अरे यार भेटत नाही कसं. ये देखो इधर गिरा है भाई. कोई फर्क नहीं कलबत्ता, कोई फर्क नहीं खलबत्ता, कोई फर्क नहीं खलबत्ता. समर्थ म्हणते बरं झालं सुप्रियाताई प्लीज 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 बोलली, बरं झालं. चाय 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 नाही बोलली. चाय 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 चाय. नागनाथ दादा म्हणते हॅलो ताई, कोकणातले माणसे साधी बोळी असतात का? नाही, मी आहे फक्त. मी फक्त साधी बोळी नाही दादा, थोडीशी साधी आहे, थोडीशी डेंबिस पण असते, असं नाही हा सगळी साधी. सगळ्यांना साधं नाही समजायचं. समर्थ मध्ये नाही तर चाय चाय चाय, पाणी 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 बॉटल. ट्रेन मध्ये बोलतात बाबा. निलेश कोयने मध्ये तिकीट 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 टू फिनाले. अरे निलेश दादा, आता मी तुझी मनात ना आठवण काढलेली. निलेश दादा आज यायला पाहिजे बघ, आणि तू आलास बघ. देव मेरा ऊपर से सुन रहा है सब. मैंने नीलेश दादा को बुलाया, नीलेश दादा हाजिर हो गया. ये देखो हार्ट टू हार्ट कनेक्शन दादा. आज मी खीर बनवते दादा, गोड. आज तुका जी मी आनंदाची बातमी सांगितली ना, त्याच्याबद्दल खीर बनवते. इलय इलय, पुणे ट्रेन सुटली आहे. मग तिकीट काढा सर्वांनी डबल टॅप करून. प्लीज डबल टैप करा मंडली. डबल टैप करने से प्यार बढ़ता है चैनल पर. विठ्ठल काटेकर दादा म्हणतात हाय. नमस्कार विठ्ठल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून आहात विठ्ठल दादा? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. समर्थ बोलते थांब 1 मिनिट, मला वॉलपेपर चेंज करू दे. हे भगवान, इसका क्या चलता है भाई. नीलेश म्हणते मस्तच कनेक्शन बनले आहे. तुमने बुलाया और हम चले आए. या तुमने बुलाया और हम चले आए. येस दादा, त्यासाठी आपलं हार्ट प्युअर असावं लागतं, तरच आपल्या एकमेकांचं समजतं. आठवण काढली ना तर युनिवर्स पण तिथं जाऊन आपली आठवण पोहोचवतो. हाय सिद्धार्थ दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही?
मी बनवली खीर. खीर माका पण. हा तुका पण देते. ओके चला चला निलेश दादा खीर खाऊ घ्या. जेका जेका खीर होई त्यांनी पटापटा हे दाखवते हा खीर सगळ्यांका. बारीक शेवयाची पातळ खीर. खीर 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 खीर. आता वेळ इली साखर घालूची. जशी आपल्या जीवनात काही काही चांगली चांगली माणसं येऊन जशी आपल्या गोडवा पसरतं तसं ही साखर काम करता खिरीत गोडवा आणूची. मी थोडीशी साखर घालूया जास्त नको बाबा डायबिटीस होऊची. मस्त मस्त. संगीता ताई नमस्कार स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का ताई? कोकणची माणसं साधी पोळी ताई. टाणी खोबरन भेळ केली प्रसादाची. संगीताताई म्हणताय डन. थँक्यू संगीताताई थँक्यू सो मच. किशोर दादा म्हणताय नमस्कार ताई कशी आहेस तू? मी मस्त आहे किशोर दादा. तुम्ही कसे आहात? तुम्ही जेवलात का? जेवलात का? संगीताताई म्हणतात हो झालं जेवण. काय होतं संगीताताई स्पेशल? ते काय होतं? किशोर समर्थ म्हणतोय चलो गाइस फटाफट लाइक करो फटाफट पट पट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होते. समर्थ म्हणते चलो गाईज फटाफट लाईक करो. किशोर दादा म्हणतात जेवलो मी. दादा खीर खायला या. किशोर दादा समर्थ खीर खायला ये. कौन हार्ट भेज रहा है हमें पता तो चले हमें. समर्थ मी बी जेवलो खीर खायला ये म्हटलं. माय येत रे माय येत येत. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा आपल्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. प्रथम तुला वंदितो कृपाळा प्रथम तुला वंदितो. संगीताताई म्हणतात गोड कोकणातली माणसं. थँक्यू ताई थँक्यू संगीताताई तुम्ही मला चांगलं टायटल दिलं गोड कोकणातली माणसं. थँक्यू. तुम्ही पण गोड आहात ताई. तुमच्या लाईव्हला तुम्ही खूप छान बोलता. म्हणजे असं मायेने बोलताना म्हणजे प्रत्येकाने ते बोलायला शिकायला पाहिजे. एक मायेने बोलायला पाहिजे. ते तुमच्यात आहे. खूप छान बोलता. हम दिल बेच रहे हैं कब से. भाई दिल क्यों बेच रहा है? ज्यादा महंगा है क्या? जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. धुमकत धुमकत. सुनीता ताई सॉरी सुनीता ताई हाय नमस्कार स्वागत आहे तुमचं.
कसे आहात, जेवलात का? अक्षताई म्हणतात हाय ताई. हाय अक्षता, स्वागत आहे. सुनीताताई, अक्षताई दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. लाईक डन म्हणताय सुनीताताई. अक्षताताई म्हणताय जेवण झालं का? सुनीताताई थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. अक्षताताई जेवण मिस्टर आणि मुलगी आल्यानंतर. ताई कुठे आहे आता? मी जम्मूला आहे. किशोर दादा म्हणतात खीर माझ्या अतिशय आवडीची आहे, पण मी जेवलो ताई. तू मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. ओके दादा, ओके दादा. संगीता दादा हो का? येस ताई. समर्थ आईफोन के लिए कुछ भी. ओके दिल बेचो. सही बात आहे. सुनीताई म्हणते काय केलं ताई? खीर केली आहे, तुम्हाला देते आता बघा. सुप्रिया दीदी हाय. आईफोन गाइस आईफोन गाइस गाइस प्लीज गाइस मुझे आईफोन दिला दो दिला दो दिला दो. सुप्रिया दीदी हे गाइस लाइक करो लाइक करो लाइक करो. सुप्रिया दीदी आपकी लाइव बहुत अच्छी थी, बहुत मजा आया. Hey guys, hey guys, hey guys. Yes guys. Please guys like करो. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी गोळी चॅनलला. रात अकेली है मैं आ रही हूँ. ये मेरे सुनीता दीदी को देकर तब तक आप कमेंट करते रहो. मैं आ रही हूँ. हे गाइस मैं आ गई गाइस. अभी मैं आपसे अच्छे से बात कर सकूंगी. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सुप्रिया दीदी प्लीज गाइस लाइक करो, प्लीज लाइक करो. सुप्रिया दीदी ने बोल दिया तो लाइक करो जल्दी से. और सुप्रिया दीदी को भी लाइक करो. कारण ही माझी बेस्ट फ्रेंड आहे उत्तराखंडची. 8-9 वर्षाची आमची फ्रेंडशिप आहे. बाळासाहेब आमची कमेंट वाचायच्या वेळेस चष्म्याचा नंबर वाढला होता का? कुठे आहे दादा तुमची कमेंट? पाठीमागे बाहेर निघाली आहे, तिला चिकट टेप लावा बरं का. हो दादा लावते, बघते हा. सुप्रिया दीदी म्हणतात हाय रेलवाला बोरे करने आ गए यहाँ. बोर करने आ गए. सुप्रिया दीदी बोलते ओके गाइज. सानवी मध्ये आज काय बनवले दीदी? मी आज बनवले आहे सानवी मेहतर. मी बनवलंय मी काय बनवलंय चण्याची आमटी बनवलंय आणि खीर बनवलंय आणि राईस आणि चपाती. सानवी आज गणपती बाप्पाचा हॅपी बर्थडे आहे. येस मग येता गणेश जयंतीची आपण किती मजा करायचो लहानपणी. सुप्रिया दीदी बोल रही है सानवी मेहतर ये सुप्रिया गरवाली है, इनको भी ज्वाइन करना. ये नागालैंड की फ्रेंड है मेरी सुप्रिया दीदी. कुक्कूची मम्मी आहे गो रानू, ही कुक्कूची मम्मी आहे. जय गणपती. निलेश म्हणतोय हेलो सुप्रिया दीदी. सुप्रिया दीदी ये नीलेश दादा है ना, जो भाई है वो मेरे भाई है. तो ये बहुत मुझे सपोर्ट करते हैं सब चीज़ के लिए. सुप्रिया दीदी म्हणते हेलो नीलेश. हेलो नीलेश. हेलो गाइज. सपोर्ट करो सपोर्ट करो सपोर्ट करो सपोर्ट करो सपोर्ट करो सपोर्ट करो. खुशी
मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. काय मी एक प्रश्न विचारलेला की आता तुझ मागे तो मी आता. सुप्रिया दीदी बोलिए कहाँ हो गाइस, प्लीज प्लीज डबल टैप गाइस. गाइस तो भूल गए. सुप्रिया दीदी बोल रही है, हंस रही है. प्लीज सुप्रिया दीदी को भी ज्वाइन करना गाइस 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 गाइस. वाह वाह वाह. मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं. काय म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला विसरलाय की काय? कोण येणारच नाही. काय झाला काय सध्या? पटापट जॉईन व्हा चॅनलला. काय असा विसरली बाई ही पोरा सगळी. पहिली सगळी येत होती, खय गेली काय माहिती. मी एक मस्तपैकी. हाय ओमकार, स्वागत असा तुझा चॅनलला. ओमकार तुझं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. कसा आहेस तू? विसरलास काय तू? सुप्रिया दीदी हंस रही है. सुप्रिया दीदी बोल रही है हेलो गाइस एंड भाईनेस बहनेस प्लीज ज्वाइन सुप्स पहाड़ी. यस यस, ये दीदी को भी करना सब लोग. चलो गाइस मैं एक गणपती बाप्पा का सॉन्ग बोलती हूँ. तर म्हणजे मी गणपती बाप्पाचं एक छान गाणं म्हणते. मग अशी ते अर्धवट म्हटलं तर मला अजिबात आवडे ना. मंडळी डबल टॅप करा. ओमकार बोलतोय शपथ सांगतो ताई काल काहीतरी लाव आज खूप सुंदर दिसालीस. हे छोटी तारीफ मेरी. काहीतरी लाव काय काय लाव काजळ टिका हय. अरे मला ना ह्याच्यामध्ये म्हणजे झाली 1-2 वर्ष झाली. मला म्हणजे ह्यालाच कांजणे आलेलं चिकन पॉक्स आणि एवढ्या मोठे आलेले ना की मला वाटलं की आता फेसवरून जाणार नाही. पण मी एवढे काही म्हणजे हे नाही गेलो की अरे बापरे आता माझ्या फेसवर आले. हे बघा हे जे दिसतात ना हे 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 ते खड्डे थोडे थोडे दिसतात इथं. तर इथं आलेला इथं इथं आणि मला घरातली सांगतात काजळाची टिकली लावली म्हणून. आणि तसेच काजळासारखेच दिसत म्हणजे पहिले काळे होते ना म्हणजे जखम होतात ना त्यामुळे ते सेम तसेच दिसत होते. प्लीज लाइक करा, प्लीज सर्वांनी लाइक करा मंडळी. सुप्रिया दीदी बोल रही है वो प्रसाद भाई अच्छा गाते हैं विथ ढोलक. येस मेरे हस्बैंड भी मतलब वो दीदी बोल रही है की माझे मिस्टर आहेत ते तबला म्हणजे पकवात खूप छान वाजवतात आणि गातात पण. म्हणजे त्यांना आवड आहे आणि मला पण आवड आहे. म्हणजे माझ्या घरचे सगळे गाणारे आहेत. म्हणजे माझा दीर आहे जो मधल्या काकांचा मुलगा तोही खूप छान गातो, खूप छान वाजवतो पेटी आणि बाकी सगळे तबला वगैरे सगळे वाजवतात, खूप छान वाजवतात सगळे. मूर्खालीस की लय दाजी म्हणतील बघ आज खूप सुंदर दिसालीस. ते म्हणतच नाही कधीच. कधीच नाही म्हणत. कधीतरीच असं असं बघणार. हा असं म्हणणार पण असं नाही म्हणणार. शब्द तोंडाने नाही मला असं. मंडळी प्लीज डबल टॅप. ओमकार बोलतोय लहान बाळाला लावतास तसं लाव काजळ टिक्का. ओके लावते लावते. समीर सोनवणे म्हणते जय श्री महाकाल आप सभी को जय श्री महाकाल.
ओम नमः आदेश. हाय समीर दादा, कुठून बोलताय? जय श्री महाकाल. स्वागत आहे तुमचं. तर मी एक सॉन्ग बोलते. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पापा मोरया रे, पापा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, वाचावी कशी मी गाथा. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. पहा आली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाने खोबरनी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तुझ पिता अन तुझ माता. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, कारे येतील दिवस सुखाचे. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, कधी येतील दिवस सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानूनी, द्यावा आशीर्वाद आता. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. पापा मोरया हरे, पापा मोरया रे, चरणी ठेवीन तू माथा. गणपती बाप्पा मोरया. सुप्रिया दीदी थँक्यू. रेड इमोजीस मत भेजो सुप्रिया दीदी. समीर दादा म्हणतायत वडळी भोई. ओके, वडाळीवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे दादा. अंकुर रावत जय हो, जय हो गणपती बाप्पा. स्वागत आहे अंकुर रावत. ओमकार दादा म्हणतायत हाय ओमकार दादा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुप्रिया दीदी बोलिए जय महाराष्ट्र, जय मोरगन रे, मोरिया रे. देखो ये हिंदी लैंग्वेज है, लेकिन ये मराठी बोलने के लिए ट्राई कर रहे. सुप्रिया दीदी बोल रही है हार्ट वाली तो बेच सकते हैं ना. नहीं बेच सकते हैं, हाँ रेड वाली कोई इमेजेस. प्रेमी म्हणतात हाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टैप करा कोकणची माणसं साधी बोली चैनलला. सुप्रिया दीदी आपका तो हार्ट क्यों भेज रहे हो, मेरे पास ही तो है आपका हार्ट. ऐसा क्या? भेजने की ज़रूरत नहीं है, आपका दिल तो मेरे पास है. चुरा लिया है दिल, कहते चुरा लिया है मैंने जो तुमको, नजर नहीं चुराना सनम.
मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सुप्रिया दीदी किधर गई, बहना बहना किधर गई तुम. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा बेल आयकॉनवर क्लिक करून. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा. मल्लिका है मेरे दिलरुबा. ठीक आहे मग नको का ठेव. कचरा सेठ आपका स्वागत है. कसे आहात कचरा सेठ. प्रेमी कर, आपने अभी कमेंट नहीं बंद की तो मैं आपके चैनल पर आकर आपके चैनल पर वीडियोस पर कमेंट करूंगी, फिर देखना. और आपका स्क्रीनशॉट मैंने ले लिया है. हेलो गाय, सुप्रिया दीदी हाय हाय. प्लीज डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रीतम दादा नमस्कार. ओम साईराम ताईसाहेब म्हणतात. ओम साईराम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. नमस्ते चश्मे वाली दीदी. लक्ष्मण कुमावत, नमस्ते लक्ष्मण भाई, कैसे हो. कहाँ से बोल रहे हो चश्मे वाले भाई. जेवण झालं का विचारताय दादा. जेवण नाही दादा, जेवायचं आहे. मिस्टर आता आले की जेवणार. 3चा टायमिंग आहे. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तर मग कालचा प्रश्न होता, तुम्ही माणुसकीला सपोर्ट करणार की ह्याला गरिबीला. तर उत्तराखंडचे असाल तुम्ही. ओके, मी पण मराठी आहे दीदी. थँक्यू लक्ष्मण दादा चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. लक्ष्मण दादा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की तुम्ही गरिबी सपोर्ट कराल की माणुसकीला. मला उत्तर द्या. प्रीतम दादा म्हणतात ओके. प्रीतम दादा जेवलात का दादा तुम्ही. ओमकार दादा, ताई मला तू विसरली. अरे मी कशी विसरणार, माझ्या लाईव्हला आल्यावरच मी बोलू शकते ना तुझ्याशी, नाही तर कशी बोलणार मी. लक्ष्मण, आम्ही टॅलेंटला सपोर्ट करतो. ओके, नाही मी टॅलेंटची गोष्ट नाही आहे, मी टॅलेंटबद्दल बोलतच नाही आहे. मी बोलते की तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकी. टॅलेंट हा वेगळा विषय आहे, गरिबी वेगळा विषय आहे आणि माणुसकी वेगळा विषय आहे. तर तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला. नाही आज काय, नाही आज नाही आज जेवलात का दादा. उपवास आहे का तुमचा.
नाहून सुंदर. रात्री जेवण उपवास आहे का दादा तुमचा? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. हो ओके. प्लीज मंडळी मला सांगा की काय उत्तर आहे तुमचं. माणुसकीला सपोर्ट करणार की कसं दिसतंय ग्रीन ग्रीन मध्ये. हा पहा मंडळी, हा डॉगी कसा आहे? खूप छान आहे ना. मला हा खूप आवडतो, खूप छान आहे. फूलों की मल्लिका है मेरी दिलरुबा. साधी भोळी माझी आई, सुखाची का तू सावली, जीव वाळून लावी सुखाची ग लाडूबाई, जीव वाळून लावी लाडूबाई. आई विना मला करमत नाही, आई विना मला करमत नाही. स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जाऊ. आता जे तो टॅलेंट बोलत होती तसं माझं पण मिस्टेक झालं. म्हणजे लक्ष्मण दादांचे मेसेज का हे झाले बघू. मेसेज दिसत नाहीयेत लक्ष्मण दादा. ओमकार दादा, निलेश दादा, माणुसकीला, कारण गरिबी माणुसकीने दूर करू शकतो ना. गरिबी टेम्पररी असते, जर मेहनत घेतली तर गरिबी दूर होऊ शकते, पण माणुसकी आतमधून हवी असते. राईट दादा राईट. खरंच खूप छान उत्तर दिलंयस तू. कारण काय आहे, मला पण हेच आन्सर एक्सेप्ट आहे. म्हणजे माणसाची गरिबी दूर होऊ शकते त्याच्या मेहनतीने, बरोबर सांगितलंस. पण जर माणुसकीच नाही तर तू किती श्रीमंत असू दे किंवा गरिबी असू दे, काय फायदा आहे ना एखाद्यात माणुसकी नसेल तर. अमृत भाई प्रजापती, हॅलो अमृत भाई नमस्ते. सुप्रिया दीदी बोलली आहे हाय. ओमकार गरीबाला माझा फुल सपोर्ट आहे, कारण ते डोरेमॉन कार्ड, ते डोरेमॉन दिसलीस. येस मी डोरेमॉनच आहे. हे डोरेमॉन. स्वप्नाहून सुंदर घरटे. ओमकार दादा, गरिबीला माझा तर सपोर्ट नाहीये का. गरिबीत पण लोक अशी कांड करतात, वाईट कृत्य करतात, तर मी गरिबीला नाही सपोर्ट करणार. पण नमस्कार आर्मी लवर दादा, नमस्कार. गाणं खूप आवडलं मला. कुठलं ओमकार? स्वप्नाहून सुंदर घरटे. दृष्ट लागण्या दोघी सारी, जग दोघांचे असेल सुखी, स्वर्ग त्या पुढे फिका फडे. हाय प्रिया, आज जेवण काय? आज खीर बनवली, चण्याची आमटी बनवली, चपाती बनवली आहे आणि भात येणार काय? निलेश दादा म्हणते हो ताई, सेम सेंटेन्स लिहत होतो पण जागा नाही पुरली. येस दादा बरोबर. गरिबी माणसाला काय पण करायला भाग पडते, पण
त्या गरिबी असूनही जो माणुसकी जपतो ना तो माणूस, आणि जो श्रीमंत असूनही जो माणुसकी जपतो तो माणूस. तुमचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत? हो दादा, मिस्टर आर्मीमध्ये आहेत. ओमकार दादा म्हणते किरीस का गाना सुनेगे का? ये सुनाओ. दिल ना दिया, दिल ना दिया, बोलो तूने ये क्या किया. आर्मी लोअर मध्ये वाव, किती मधुर आवाज. नाही हो दादा, असंच एक लहानपणी काय आपल्याला वाव भेटला नाही, त्यामुळे आता इथं सुनणारे 4 लोक आहेत तर त्यांच्यासमोर बोलून टाकायचं. कोणीतरी वावा म्हटलं तर ठीक आहे. प्रीतम दादा म्हणते मस्त जेवण आहे आज ताई. येस दादा, येस, चांगलं आहे. ओमकार दादा पण गरिबीला लोक गैरफायदा घेतात. नाही, माणुसकी असेल तर दादा ते गरीब नसणार. ज्यांच्याकडे माणुसकी आहे ते गरीब नाही आहेत, आणि ज्यांच्याकडे गरिबीच आहे फक्त माणुसकी नाही ते आयुष्यभर गरीब राहणार. झाशीमध्ये आहे सा. ओके, तुम्ही झाशीमध्ये आहात का आर्मी लवर? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. आणि माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू. आम्ही जम्मूला आहोत. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनल आहे माझं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज दुपारी लाईव्ह असतं माझं, आणि संध्याकाळी म्हणजे जर जमलं तर घेते. ओमकार गुड न्यूज, आम्ही येतोय कोल्हापूरला. हो का? चला चला कोल्हापूरला जाऊया ओमकार दादाकडे. श्रीराज नामदार म्हणतायत ताई साहेब या पिठलं भाकर खायला. हो दादा, येते येते, मला पण खूप आवडतं पिठलं आणि भाकर, गरमागरम पिठली आणि भाकर. वा, आय लव. जेव्हा तुला पाहतो सके. संकेत जाधव म्हणतायत नमस्कार. नमस्कार संकेत दादा. आर्मी लोअर म्हणतायत हो, प्लीज चॅनलला जॉईन व्हा आर्मी दादा. निलेश दादा म्हणताय गरिबी असणे सध्या स्थिती असते, ती पलटू शकतो, पण माणुसकी कोणाला शिकू नाही शकत. लाईव्ह वरचा बघा ना कसे कसे लोक येतात डायरीमध्ये जरा, मग कळेल. येस, माझ्याकडे डायरी आहे. त्याच्यामध्ये मी भरपूर असे नावं लिहून ठेवली आहेत सगळ्यांची, आणि स्क्रीनशॉट सकट मी इथं काढून ठेवते. बॅड कमेंट आली की मी ते म्हणजे एकदा माफ करायचं हो, दोनदा माफ करायचं, 17दा कोण माफ करणार. इथं मी थोडीच न्यायाची मूर्ती बसली आहे. मी नाही कोणाला माफ करणार. माझ्यावर बोट दाखवलं तर मी बोटच मोडून ठेवणार, अशातली आहे मी मुलगी. आम्ही ह्याच्यातले महाराष्ट्रातले का दुसऱ्याचं सहन करायचं फालतू बोलणं, आणि त्यांना घाबरून आम्ही का गप्प राहायचं. तर प्रत्येक मी स्त्रीला सांगू इच्छिते की तुम्ही घाबरू नका. तुम्ही जर सोशल मीडियावर आहात तर यापुढे स्वतःचं करिअर करा. यात जर तुम्हाला जॉबला जाता येत नाहीये, बाकी काही करता येत नाही, तर हे करू शकता तुम्ही. साईराज दादा म्हणतायत जय जिजाऊ जय शिवराज, जय जिजाऊ जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मी कट्टर शिवसैनिक सिराज भाई इनामदार नाशिककर. सिराज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मला सांगा दादा, तुम्ही कोणाला सपोर्ट करणार, गरीबाला की माणुसकीला? गरिबीला की माणुसकीला सपोर्ट करणार, नक्की सांगा. हाय पल्लवी पाटील, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय पल्लवी ताई? आर्मी लवर म्हणते मॅम कुठे आहे सा आता पोस्टेड? आम्ही जम्मूला आहोत दादा. पल्लवी म्हणते हॅलो. ओंकार म्हणते 28 तारीखला. ओके, 28 तारीखला येणार आहे का? वा वा वा. निहार म्हणते मी आलो. धन्यवाद निहार, तुझं स्वागत आहे माझ्या चॅनलला. निहार दादा म्हणते दिल दीवाना दिल सजना के माने ना, ये पगला है समजे ना. ओके, हे म्हणतात दिल दीवाना दिल सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है. काय पगले, कैसे हो निहार? चष्मा कधी लागला हा? बहुत साल हो गए, जब मैं मथुरा में थी तब लगा था ये चश्मा, तब से मेरा ये पीछा नहीं छोड़ रहा है.
निहार म्हणते पल्लवी ताई म्हणते मी 20 छत्रपती संभाजीनगरमधून MH20. ओके, MS20 छत्रपती संभाजीनगरवरून बोलताय का? स्वागत आहे पल्लवी ताई, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. निलेश दादा म्हणते की पिट अप ताई, प्राऊड ऑफ यू. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. मला असाच प्रश्न विचारावा असं वाटलं, कारण गरिबीला सपोर्ट कराल हो, पण माणुसकीला कोण सपोर्ट करणार? 10 गरीब माणसं असतील पण त्यांच्यात एवढी उन्मत्ती भरलेली असेल, तर त्यांच्यात जरा पण माणुसकी नसेल तर त्यांना सपोर्ट का करावा तुम्ही? माझं असं मत आहे की त्यांना सपोर्ट तुम्ही का करावं? जर त्यांची नियत चांगली नसेल, त्यांचा म्हणजे त्यांच्यात माणुसकीच भरलेली नसेल, तर त्यांना तुम्ही का सपोर्ट करणार? मग त्यांनी एखाद्या पोरीला छेड काढली, गरीब आहे बाबा म्हणून सोडून द्या, तर असं म्हणणार का तुम्ही? सांगा मला. एखादा माणूस जर एखाद्या पोरीची गरीब आहे, तो खूप गरीब आहे, खूप म्हणजे खूप गरीब आहे, पण त्याचं कृत्य केलंय ते खूप मोठं आहे, एखाद्या मुलीला छेड काढणं किंवा काय करणं, तर तुम्ही म्हणणार का गरीब आहे बिचारा सोडून द्या? म्हणाल का? सांगा, उत्तर द्या मला. तुम्ही सांगाल, थांबाल का? गरीब आहे म्हणून त्याला एक दोन थोबाडीत मारणार नाही का? मला नक्की सांगा. की तुम्ही फक्त म्हणणार नको बाबा तो गरीब आहे, त्याला आपण नाही असं करायचं, की तुम्ही तेव्हा म्हणणार ना हा असला गरीब कसला? कसला? अभि गावडे दादा म्हणतायत कसला दादा रेट नक्की सांगा. फालतूगिरी करायची नाही, तर आल्या पावली पाठी जायचं. शामी दादा म्हणतायत हाय शामी दादा नमस्कार. यार म्हणता मी तेच बोलतो, एवढं टीव्ही का बघायची? अरे बाबा ये टीवी देखने से नहीं हुआ है, मेरे ना आँख दर्द होती है, मेरा सर दर्द होता है, इसलिए मैं ये चश्मा पहनती हूँ, नहीं तो कोई बात नहीं है, आंखों से इतना कुछ नहीं होता. ऐसे मुझे चश्मे से क्यों जज करते हो भाई? ये काली काली आंखें. जम्मू सत्वारी कॅम्प, आर्मी लवर. दादा मी इथं काही कुठलं लोकेशन नाही सांगू शकत दादा, फक्त जम्मू सांगू शकते. जम्मू गावंडे नाव असं आहे, पण फालतू कमेंट आहे. कमेंट स्क्रीनशॉट सकट आली आहे माझ्याकडे. परत यायचं नाही माझ्या इथं तोंड दाखवायला माझ्या लाईव्हला. दिल दीवाना दिल सजना की मानी ना, ये पगला है समझाने से है समझे ना. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट येत नाहीये तुमच्या. लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पल्लवी पाटील, लडाखमध्ये मी पण ड्युटीला आहे. हो का पल्लवी? खूप छान. बाळू पंचपोर, नमस्कार हो ताई. नमस्कार दादा, नमस्कार बाळू दादा. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. सॉरी सॉरी मी तुम्हाला ओळखलं. नमस्कार बाळू दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय, सर्वांनी लाईक करा चॅनलला. सुनील पाटील म्हणते हाय प्रीती. हाय नमस्कार.
सुनील दादा कुठून आहात तुम्ही? सुनील दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कोकणातली छान छान ब्लॉग आहेत माझ्या चॅनलला, म्हणजे कल्चरल ब्लॉग आहेत. ओके, काश्मीरमधून पाहताय का? वा वा, छान छान दादा. बाळू दादा मध्ये अकोलावरून बोलतो ताई. तुम्ही पण कुठे? मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र, मी सध्या जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. चॅनलला जॉईन व्हा. बाबा सो मग सुळे कोकणातली आहे दादा, पण जम्मू काश्मीरवरून बोलते. सुनील दादा मध्ये प्रॉपर पुणे. ओके, सुनील दादा प्रॉपर पुण्यातून बोलताय का? मी प्रॉपर म्हणजे गाव आहे कोकण सिंधुदुर्गमध्ये. गौरव, हाय गौरव, मया इलो इलो कोडाळकर, इलो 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 कोडाळकर, इलो तो बघा, बघता लाईव्ह माझा. स्वागत आहे गौरव दादा. बाबाच म्हणते बाय बाय. सुनील दादा जम्मूमध्ये कुठे तुम्ही? जम्मूमध्येच आहोत दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. अजून एक पण डबल टॅप होत नाहीये. काय तुम्ही डबल टॅप पण नाही करत आहात. कोल्हापुरात बोलतोय. ओके बाबा सो दादा नमस्कार, स्वागत आहे. सुनील दादा म्हणतात मी पण होतो तिकडे. ओके, कुठे होता दादा? सुनील दादा जम्मूला. बाळू म्हणताई आम्हाला एक मुलगा पाहिजे, जो लग्नाला आमच्याकडे एक मुलगी आहे लग्नाची. मी माझं चॅनल आहे कोकणातलं, आणि मी कोकण काय सांगू तर रे देवा. माझी संस्था नाहीये वधूवर मुलांची. मी नाही पाहत, मला माहिती नाहीये. बाळू दादा काय हो तुम्ही? पल्लवी म्हणते पल्लवी दाई खूप छान. याद आए तो तेरा नाम लेकर झूम लू, शाम आ जाए तो उठ के चांद का माथा चुम लू. वा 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 वा. ओल्ड सॉन्ग खूप छान होती यार, खरंच खूप छान. म्हणजे अजूनही खूप छान वाटतात. एखाद्या प्रवासाला जर आपण गेलो तर किती छान छान गाणी जी ओल्ड सॉन्ग आहेत. आताच्या जे नवीन त्याची सर नाही. दत्ता दादा म्हणतायत हाय. दत्ता दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. विनोद दादा म्हणतात हॅलो. हॅलो विनोद दादा नमस्कार. विनोद दादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. बाळू दादा म्हणते असेल तर, तसं काही नाही असेल तर. हा हा, पण तुमची कास्ट वगैरे हे असतं, मॅटर असतं प्रत्येकाला, ते मला माहिती नाही. विलास भालेराव म्हणतात जय भीम. विलास दादा नमस्कार, स्वागत आहे. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. कुठून बोलताय तुम्ही विलास दादा? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मांगू ना करार मांगू, मैं तो अपने साजन का प्यार मांगू. मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा. कुठून बोलताय हेही सांगा. प्लीज डबल टॅप. थँक्यू मंडळी तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. तर संध्याकाळी जर वेळ मिळाला तर मी लाईव्हला नक्की येईन. एसी ताई कास्ट ओके, सांगेन मी कोणी असेल तर. या पुन्हा माझ्या लाईव्हला, म्हणजे आपण परत कधीतरी असेल तर मी सांगेन. संगमेरवरून. ओके, कोकणातले मग तुम्ही? संगमनेर. विलास दादा कोकणातले आहात मग तुम्ही?
स्वागत आहे दादा तुमचं. मी पण कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं चॅनल आहे. ओके बाळू दादा, नक्की नक्की सांगेन मी तुम्हाला असेल तर, कारण मला सरनेमवरून कास्ट जज करता येत नाही. विलास दादा म्हणतायत संगम. ओके दादा, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. ॲड व्हा माझ्या चॅनलला. आणि जर जेव्हा माझं लाईव्ह असेल आणि ब्लॉग पण आहे तिकडचे, नक्की पहा. काल एक मी हळदी कुंकातला ब्लॉग मी टाकला आहे, तुम्हाला सर्वांना आवडेल, पहा आणि व्ह्यूज द्या. कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला. बाळू दादा नक्की पहा माझा व्हिडिओ. विलास दादा प्लीज सर्वांनी पहा. आणि बाय बाय. थँक्यू सो मच. संध्याकाळी भेटू जर टाईम भेटला तर. बाय बाय, टेक केअर. मला पण करा. ओके, मग मला एक माझ्या व्हिडिओवर कमेंट वगैरे करा, मग मी तुम्हाला करते जॉईन. बाय प्रीतम दादा, बाय बाय, टेक केअर.